केंद्र सरकारकडे आहे. ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशमधल्या सरकारचे मंत्री केंद्रीय गृहराज्यमंत्री मिश्रा यांच्या मुलांनी शेतकऱ्यांना चिरडण्याचं काम केलं आणि तो व्हिडिओ आपण सगळ्यांनी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलेला आहे. तो व्हिडिओ पाहिल्यानंतर एखाद्या संवेदनशील माणसाच्या मनामध्ये चीड आल्याशिवाय राहू शकत नाही आणि या सगळ्या घटनेचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या वतीने आज महाराष्ट्र बंदचं आवाहन आपण केलेलं आहे. सकाळपासून आम्ही बाजारपेठेमध्ये फिरतोय. प्रचंड प्रतिसाद व्यापाऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा या बंदला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कडकडीत बंद पाळला जातो आहे, कारण ही घटनाच अशी आहे की याचा कोणीही निषेध सामान्य माणूस, पक्ष विरहित, राजकारण विरहित, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर एक दिवस आपल्याला त्रास झाला तरी चालेल, परंतु आपण या बंदला पाठिंबा दिलाच पाहिजे ही भावना लोकांची आहे. नाही, निश्चितच देश मागच्या 7 वर्षापासून आर्थिक अडचणीमध्ये आहेच. आर्थिक धोरणं ज्या पद्धतीने केंद्र शासनाचे चुकत चाललेले आहेत, नोटबंदी असेल, GST असेल, कोविडमधलं ज्या पद्धतीची हाताळणी आहे, व्यापाऱ्याला रस्त्यावर आणण्याचं काम या केंद्र शासनाने केलेलं आहे आणि म्हणून व्यापारी अडचणीत आहेतच, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. परंतु ही जी घटना या ठिकाणी घडलेली आहे ती इतकी असंवेदनशील घटना आहे की ज्याच्या मनात माणुसकी जिवंत आहे तो माणूस स्वतः त्रास झाला तरी चालेल, परंतु एक दिवस बंद ठेवल्याशिवाय राहणार नाही.